जम्मू काश्मीरमधील पहलगाम इथे झालेल्या दहशतवादी हल्ला, निष्पाप पर्यटक यांची हत्या या पार्श्वभूमीवर भारताने पाकिस्तानवर मोठी कारवाई करण्याचं ठरवलं आहे। त्यानुसार मॉक ड्रिल जाहीर करून बुधवारी पहाटे सिंदूर सर्जिकल स्ट्राइक सुरू केलाय। शिवाय बुधवारी 7 मे रोजी संपूर्ण देशभर आवश्यक ठिकाणी मॉक ड्रिल आयोजित केलं होतं। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोडामार्ग तालुक्यातील महाराष्ट्र गोवा राज्याच्या आंतरराज्य तिलारी धरणाच्या खळग्यातील धरण इथे मॉक ड्रिल कार्यक्रम अत्यावश्यक यंत्रणा अधिकारी यांच्या उपस्थितीत 2 वेळा सायरन वाजवून मॉक ड्रिल करण्यात आलं। युद्धजन्य स्थितीत किंवा धरणाच्या ठिकाणी काही घडलं तर बचाव करण्यासाठी काय करावं याची माहिती दिली। 1971च्या युद्धात दोडामार्ग सीमेवर असलेल्या गोवा राज्यात मॉक ड्रिल करण्यात आलं होतं। टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राइब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका। पाहत रहा टाइम्स डिजिटल।